जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन ॲपमधून बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्ट्रॅटेजी व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, किंवा तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायचे आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रेशर लिंक आणि सिक्युरिटी प्रेशर लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क प्रेशर लिंक ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर काही जे प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये आपण बिट मार्क केलेले तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे सर्वात आधी एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. कोणता पण एक इमेज इथं ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही हवा असलेला इमेजेस तुम्ही तिथं ॲड करून घेऊ शकता. आपण इथं कोणता पण एक इमेज इथं ॲड करून घेऊया. इमेज घेतल्यानंतर आपल्याला पुढच्या बिटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं पुढचा इमेज एक इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला समोरच्या बिटपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला प्लसवरती क्लिक करून आपल्याला इथं परत एक इमेज आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड केल्यानंतर तो पण आपल्याला समोरच्या बिटपर्यंत आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एक्स्ट्रा 2 बिट दिसणार आहेत. तर तिथं काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे. तिथं पण आपल्याला इथं एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तिथं आपल्याला 4.5च्या रेशोमधलाच फोटो आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बिटपासून त्याचा पण एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या फोटोवरती टच करायचं आहे आणि या एरोच्या बाजूच्या डुप्लिकेट लेअरच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे डुप्लिकेट लेअर केल्यानंतर त्या फोटोवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो फोटो लहान करून घ्यायचा आहे. तर असं आपल्याला इथं 600पर्यंत फोटो जो लहान करून घ्यायचा आहे, 600पर्यंत ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला इथं दुसरा फोटो एक ॲड करून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला समोरच्या बिटपासून ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जिथं 2-2 बिट दिलेले आहेत तिथेच आपल्याला फक्त डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो आपले इथं ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. फोटो ॲड करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे डुप्लिकेट लेअर केलेले आहेत त्या आपल्या वरच्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे. फोटोवरती टच केल्यानंतर बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे आणि स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. स्ट्रोक ऑन केल्यानंतर आपल्याला व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. व्हाईट कलर करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडा असा आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला जेवढे पण आपण डुप्लिकेट लेअर केलेले आहेत त्याचा आपल्याला इथं बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आणि कलर आपल्याला व्हाईट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटो इथं अशा प्रकारे आपल्याला फोटोची बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन ऑन करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं सर्वात खालच्या इमेजवरती तुम्हाला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात पहिले 3 फोटो
सोडून द्यायचे आहेत. 3 फोटो सोडून दिल्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत त्या इमेजपर्यंत यायचं आहे. आपण डुप्लिकेट लेअर केलेले आहेत त्या इमेजपर्यंत यायचं आहे. खालच्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. तर आपल्याला सर्वात जेवढे पण आपण डुप्लिकेट लेअर केलेले आहेत तेवढ्या खालच्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपण इथं फटाफट सर्व इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घेऊन घेतो. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपण जो आपण इथं एक पार्टिकल व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडं इथूनपासून आपल्याला इथपर्यंत इथं आपल्याला या एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर आपला तो पार्टिकल व्हिडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला तो घेऊन घ्यायचा आहे. तिथपर्यंत घेऊन घ्यायचं आहे. तिथपर्यंत घेतल्यानंतर समोरच्या बिटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आणि आपल्या दोन्ही फोटोच्या मधामध्ये आपल्याला तो घेऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तो जिथं आपण 2 बिट दिलेले आहेत तिथं आपल्या दोन्ही फोटोच्या मधामध्ये तो घेऊन घ्यायचा आहे. आणि त्याच्यावरती टच करून आपल्याला ब्लेंडिंग या ऑपरेशनमध्ये जाऊन लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर त्याच्यावरती टच करायचं, साऊंड त्याचा आपल्याला एकदम ऑफ करून घ्यायचा आहे. ऑफ करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे. प्रेस करून ठेवल्यानंतर आपल्याला ते कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्याला परत समोर यायचं आहे. समोर आपल्याला इथे परत एक्स्ट्रा 2 बिट दिसणार आहेत त्याच्यावरती टच करून आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर ते पण आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचे आणि आपल्याला ते खाली ते दोन्ही फोटोच्या मधामध्ये घेऊन यायचे आहे. आणि समोरच्या बिटपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला ते परत अशी वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला परत आपल्याला सर्व आपले जिथे जिथं आपण 2-2 आपण हे केलेले आहेत, 2-2 फोटो केलेले आहेत आपण डुप्लिकेट फोटो, त्याचे आपल्याला मधामध्ये लेअर आपल्याला घेऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे घेऊन घ्यायची आणि समोरच्या बिटपर्यंत गेल्यानंतर वाढवून घ्यायचे आहे आणि सर्व फोटोमध्ये आपल्याला ते लावून द्यायचे आहे. तर मी इथं आपण सर्व फोटोला लावून दाखवले तर व्हिडिओ आपल्याला लॉंग होणार आहे, त्याकरता आपण इथपर्यंतच तुम्हाला लावून दाखवतो. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपण सर्वात खालचा इफेक्ट दिलेलाच आहे. तर या 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला समोरच्या इमेजला पण हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला दोन्ही इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथे शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3.25 सेकंदापर्यंत यायचं आहे. 3.25 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपण जिथं एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत ते इमेज सोडून द्यायचे आहेत आणि बाकी सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला जिथं एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत तो इमेज आपल्याला फक्त सोडून द्यायचा आहे आणि आपण सिंगल बिट जिथं जिथं दिसणार आहे तिथे तिथे तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट आपला पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपण जिथं एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आता सर्वात वरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला जिथं तिथं एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत आपण त्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे.
तर भावांनो मटेरियल पासवर्ड आहे 0814 तिथे आपण जो फोटो लहान केलेला आहे, लहान फोटोला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत इफेक्ट आपण फटाफट पेस्ट करून देऊया. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथे स्टार्टिंग लिहायचं आहे. स्टार्टिंग लिहिल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे. इमेज हेडरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक बॉर्डर PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG घेतल्यानंतर परत आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडरमध्ये जाऊन आपल्याला इथं इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो किंवा चॅनलचा लोगो असेल तुमचा चॅनलचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी आपल्या यूट्यूब चॅनलचा लोगो इथं ॲड करून घेऊन घेतो. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला लोगो लहान करून द्यायचा आहे. लहान केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर भावांना आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला व्हिडिओ इथं गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला एरो दिलेलं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.